नमस्कार, मी डॉक्टर मंगेश अशोकराव जोशी, राष्ट्रीय उपाध्यक्ष मानवाधिकार सुरक्षा आयोग. आपणा सर्वांना व आपल्या परिवाराला होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. होळी आपल्याकडे प्रगती व समृद्धी घेऊन यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. या निमित्ताने मला एक छोटीशी तुम्हाला एक गोष्ट सांगायची. होळीच्या निमित्ताने होळीच्या दिवशी आपण पुरणाची पोळी का खातो बरं? याचं कारण असं आहे की पुरणाची पोळी हे पूर्णत्व सिद्ध करते. तुमच्या आयुष्यामध्ये पूर्णत्व व समृद्धीची इच्छा करणे, त्यासाठी आपण त्या दिवशी पुरणाची पोळी खातो. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं सायंटिफिक रिझन असं आहे की पुरणाची पोळी ही उष्ण असते आणि होळीचा दिवस हा थंडीच्या दिवसामध्ये येतो. त्यामुळे आपल्या शरीराला उष्णता वाटते आणि ऊर्जा मिळते, म्हणून पुरणाची पोळी या दिवशी केली जाते. धन्यवाद. हॅपी होळी.